अशाच एका उज्ज्वल प्रभाते काळोखाच्या होतील ज्योती। मरणाची ना भीती मलाही, जगण्याशी ना वैर माझे, वार केले होते जयानी, सारेच होते यार माझे, घाव सारे झेलताना हळुवार होते, संकटाची कशास भीती, भविष्य माझे माझ्याच हाती, अशाच एका उज्ज्वल प्रभाती। याच एरियातल्या एका सायकॅट्रिस्टची मी माहिती मिळवली। याला घर म्हणतोस तू? श्वास कोणतो माझा इथे? सगळं काही डॅडच्या मर्जीनुसार झालं पाहिजे। मला डान्स कॉम्पिटिशन मध्ये पार्टिसिपेट करायचं नाहीये, माझा डान्स मधला इंटरेस्ट संपलाय। मी तुला वेडा वाटतो? वेडा वाटतो का? माझं डोकं फिरलंय अशी शंका येते तुला? नाही हो, मला तर खात्री वाटते की यांचा प्रॉब्लेम जो काही झालाय ना तो सॉल्व्ह करेल ही बाई। खरं तर मला घाबरण्याचं काहीच कारण नाही। तुम्ही सांगितल्यानुसार त्या घटनेमुळे ते खूप डिस्टर्ब झाले। आपण दिल्लीला जातोय डान्स कॉम्पिटिशनसाठी। भाऊजी? वहिनी, तुम्ही तुम्हाला कसं कळलं मी इकडे आहे? जाऊन जाऊन कुठे जाणार तुम्ही? दशरथ सेवाभावी संस्था, खाली ऑफिसमध्ये चौकशी केली, त्यांनी सांगितलं तुम्ही वरती टेरेसवर आहात, चिंतन करताय। झालं चिंतन? का टोमणे मारताय वहिनी मला? कसं आहे ना भाऊजी, आपल्या घरातल्या मोठ्या माणसानं थोडंसं हक्कानं चार शब्द बोलले तरी रागावून तुम्ही आम्हाला विसरू शकता, पण आम्हाला आठवण येते ना तुमची। वहिनी तुम्हाला काय वाटतं, मला तुमची आठवण येत नाही? मला पण तुमची तेवढीच आठवण येते। म्हणजे घरात निघताना मी दादावर रागवून निघालो होतो तेवढं सत्य, पण जेव्हा मी पूर्ण विचार केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की दादा जे काही बोलला ते सत्य बोलला, अगदी खरं बोलला तो। जेव्हा मी घरात होतो ना वहिनी, तेव्हा मला कुठल्याही गोष्टीची जबाबदारी नव्हती, आणि जबाबदारी जर कुठली आली तर त्याची मला जाणीव कधीच झाली नाही। मी फक्त तुमच्या सुखामध्ये सहभागी असायचो, कुठली जबाबदारी मी पूर्ण केली नाही। पण वहिनी, आता मला दादाला सुखात ठेवायचं, मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचं। पण भाऊजी, हे सगळं तुम्हाला घरात राहून नाही का करता येणार? नाही येणार वहिनी। माणूस जेव्हा पाण्यात पडतो ना तेव्हाच तो पोहायला शिकतो, मी पण शिकेन पोहायला। आता उन्हाचे चटके बसत आहेत मला, पोटाची भूक सतावतोय मला आता वहिनी। पक्षाचं पिल्लू जेव्हा त्याच्या आईच्या पंखाखाली असतं ना वहिनी, तेव्हा त्याला माहिती नसते त्याच्या पंखांमध्ये किती ताकद आहे, पण जेव्हा तो उडण्याचा प्रयत्न करतो ना तेव्हा त्याच्या लक्षात येतं की आपल्या पंखामध्ये खूप ताकद आहे। मलाही माझ्या पंखांमधली ताकद बघायची, मला पण स्वतंत्रपणे कुणाचा आधार न घेता उडायचं वहिनी। मी तुम्हाला नक्की सांगतो वहिनी, मी जरी घरात नसलो तरी सदैव मी तुमच्या बरोबरच आहे। ज्या दिवशी मी स्वतःच्या पायावर उभा राहीन ना त्या दिवशी मी नक्की घरी येईन।
मी तुम्हाला सोडायला येऊ? नको, जाईन मी. तुम्ही काळजी घ्या स्वतःची आणि तुम्ही दादाची. येऊ? सिंधून दिलेल्या सल्ल्याप्रमाणे पैशांची जमवाजमव करून बघितली, काही जुळून आलं नाही. बघ आता काय करावं हा प्रश्न मात्र जसाच्या तसा आहे. यु नो अनंतराव, हेच प्रॉब्लेम जर वर्षभरापूर्वी आले असते ना तर मी तुम्हाला नक्की 2 लाख दिले असते. पण ते आता मी माझ्या भावाला दिले त्याच्या घरासाठी, आणि आता तर माझ्याकडे मला स्वतःला सुद्धा पैसे. जाऊ दे ग, आपुलकीच्या जवळच्या माणसांची अवस्था बघूनच कठीण परिस्थिती येते, म्हणून तर त्याला कठीण परिस्थिती म्हणतात ना. या प्रॉब्लेम मधून बाहेर पडण्याचा अजून एक मार्ग आहे. कोणता? तुमचं घर गहाण ठेवलं तर. हा हो हो. नाही पण. आता पण काय हो? हो पण मी आधीच घर माझ्या भावाच्या नावावर केलंय. बघा आनंदराव, आता हा शेवटचा मार्ग आहे तुमच्याकडे. पटतंय मला. ठीक आहे, मी भावाशी बोलून बघतो, आजच फोन करतो त्याला. बाय. चारा आनंदराव. अशाच एका उज्ज्वल प्रभाते बाबा. ये बस. अरे देवा, काय म्हणते गाव? काय चालू आहे आपलं? म्हणजे आली या भोगाशी असा सादर ढकलते आपले दिवस कसे तरी. तुमचं बरं चालू आहे ना? बरच म्हणायचं. बरं झालं हा दादा, तुम्ही लगेच निघून आला. ती गावाकडं काय राम राहिलेलं नाही आता. बरं, शेतीचा धंदा इतका वायफळ झालेला आहे का त्याच्यात निसता पैसा टाकत राहा? परतीची अपेक्षा करूच नका तुम्ही. बरं करणार काय? म्हणजे दुसरा धंदा करणार काय आपण? उगा जबरदस्तीने शेती करावी लागते ना, त्याच्या कारणानं आपलं ढकलतोय काय त्याच्या. पण मध्यंतर तू म्हणाल होतास की तुझी शेतीवाडी फार जोरात चालली म्हणून. ते ओघ 4 वर्षात नाही, एखाद वर्ष येतात असं. बरं, ते 1 वर्षाच्या भरोशावर पुढची 4 वर्ष काढावे लागतात. तुम्हाला सांगतो दादा, म्हणजे नवीन नवीन प्रयोग जर करत राहिलो ना आपण शेतीत, तर शेतीसारखा दुसरा धंदा नाही हो. पण त्याच्यात लक्ष घालायला पाहिजे की नाही? हा, तुम्ही आता इकडे येऊन बसले, त्यात लक्ष कोण घालणार? त्याच्यात तुम्ही थोडा पैसा घातला असता तर आज सगळ्यांना 4-4 पैसे भेटले असते की नाही? भेटले असते की नाही? जाऊ द्या, आता इथं तुमचं तुम्हाला पुरं पडत नसल तिथं आम्हाला कुठं ठिकळ लावणार तुम्ही? घरचं झालं थोडं निवाय आणि दाडलो गोड असत.
पर म्हणजे एकदम अचानक कसं काय बोलवलं तू? नाही चा फार अडचणीमध्ये आहे रे मी. फार पैशांची गरज आहे मला आता, म्हणून मी घर गहाण ठेवायचं म्हणतोय. म्हटलं तुला कळवलं होतं ना की येताना घराचे सगळे कागदपत्र पण घेऊन ये. हा आणलेस ना तू? ते कसं काय आणणार? म्हणजे माझ्याकडे कुठं आहेत ते? का ते गहाण टाकलं सावकाराकडे? कशासाठी? का म्हणजे आमची पण परिस्थिती वाईटच आहे दादा. काय करायचं आम्ही? किती दुष्काळ पडलेला, काय करायचं काय? हॅलो. अरे चंदू बोल. अरे बोल ना. काय सांगतोस? वाव, कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि ही बातमी तुम्हाला अशी सांगतोय फोनवर. आपण आज भेटतोय, ओके? 6 वाजता आज आपण नक्की भेटूया. मी तुला एक मस्त पार्टी देते. आपण एखाद्या छानशा ठिकाणी जाऊया. इट्स अ सरप्राईज. आज भेटूया, ओके? 6 वाजता. चल बाय. सायलो डॅड, यू नो दॅट देयर इज अ गुड न्यूज. व्हॉट अ कोइन्सिडन्स. मी देखील तुला एक मस्त न्यूज देणार आहे. पण आधी मी. ओके सांग. माझा मित्र आहे ना चंदू, त्याला जॉब मिळाला. हो का? अरे पण तू काहीतरी गुड न्यूज देणार होतीस ना. दॅड ही इज गुड न्यूज. आय एम सो हॅपी फॉर चंदू. त्यात एवढं आनंद वाटण्यासारखं काय? या जगात असे अनेक लाखो इंजिनियर्स आहेत जे असे कुठेही 4-5 हजाराची नोकरी मिळवतात. त्यात काय एवढं मोठं? चालेल. एनिवे आता माझी गुड न्यूज हे बघ, आज तुझ्या डॅडला 50 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं. 50 crores. कॅन यू बिलीव्ह दिस? तुला आनंद नाही झाला? ओके, लेट सेलिब्रेट. आज तुला तुझ्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये घेऊन जातो, ठीक आहे? सॉरी, मी चंदूला कबूल केले आणि मी त्याच्याच बरोबर जाणार आहे. अशाच एका उज्ज्वल प्रभाती. Very good, very good. Excellent. Keep it up. You are going very well. Thanks. So keep on practicing. थोडं झालंय. मला थोडंसं एक काम आहे.
आई जॉइन यू लेटर ओके चलो बाय बाय चलो सी यू हेलो हेलो छान डान्स करतेस तू अप्रतिम थैंक्स ऍक्च्युअली डान्सर कडे एक पर्सनॅलिटी हवी जी तुझ्याकडे आहे आणि म्हणून तुझा डान्स अप्रतिम वाटतो एखाद्या कॉम्पिटिशन मध्ये भाग घेतलास तर नक्की बक्षीस मिळवशील तू बस बस माझी एवढी तारीफ करू नका कारण खरंच मी एका डान्स कॉम्पिटिशन साठी प्रॅक्टिस करते रिअली हो मध्यंतरी जरा डिस्टर्ब असल्यामुळे मी कॅन्सल केलं होतं कॉम्पिटिशन मध्ये पार्टिसिपेट करायचं पण आता परत पार्टिसिपेट करायचं ठरवलंय गुड डिस्टर्ब असतानाच भाग घ्यावा कॉम्पिटिशन मध्ये कला ही एक अशी जादू आहे की माणसाला फ्रेश करते एक्झॅक्टली साहिलने पण मला हेच सांगून तयार केलंय साहिल फक्त मित्रच की वेल वाटलंच मला भेटलं पाहिजे एकदा साहिलला जरूर भेटा खूप इंटरेस्टिंग आणि स्मार्ट मुलगा आहे तो ते तर तुझ्या चेहऱ्यावरच दिसतंय नुसतं साहिलचं नाव कळलं तरी तुझा चेहरा फुलतो काहीतरी काहीतरी नाही एकदा आरशात स्वतःचा चेहरा बघ म्हणजे कळेल बाय द वे पूर्ण नाव काय साहिलचं साहिल अहमद शेख हो मला तो मुलगा जाम आवडलाय तो जिथे असतो तिथे फक्त आनंद असतो जिंकणं हा त्याचा स्वभावच आहे आणि त्यासाठी तो कमालीची मेहनत घेतो म्हणजे एवढं प्लॅनिंग करतो एवढं स्ट्रगल करतो की असं वाटतं की जिंकणं हा त्याचा हक्कच आहे वेल तुम्ही दोघं कुठे आउटिंगला गेलात की नाही बरेच वेळा बाहेर जातो आम्ही त्याने मला बरंच काही दाखवलंय बरंच काही शिकवलंय आम्ही डिस्कोथेकला तर अनेक वेळा गेलोय या तुम्हा नवीन जनरेशनचं बरं असतं मनात येईल ते करू शकता मला तू आवडतेस असं पूर्वीच्या काळी म्हणायला वर्षानुवर्ष लागायचे पण मला एक गोष्ट त्याची खटकते ती म्हणजे तो सगळे प्रोग्राम आधीच ठरवतो आणि मला डायरेक्टली बाहेर घेऊन जातो मला कधी प्रोग्राम ठरवताच येत नाही मला त्याला एकदा खूप मोठी पार्टी द्यायची पैसे हवेत नाही नको कम ऑन प्लीज प्लीज नको काय हा क्षण जगणं खूप महत्वाचं आहे पैशांअभावी तुझी इतकी छान इच्छा अपूर्ण राहील हा काळ पुन्हा येणार आहे का आपण घे हवे तेव्हा परत कर प्लीज थँक्यू अंकल नो अंकल ओनली फ्रेंड ओके थँक्स अ लॉट फ्रेंड ऑल द बेस्ट थँक्स अ लॉट आता दिल्लीला जाणार ना सो तुला साहिलला आणि तुझ्या ग्रुपला ऑल द बेस्ट थँक्यू तुमच्या मिसेसचा मला फोन आला होता की तुम्ही खूप अस्वस्थ झालाय आता कसं वाटतंय बरं वाटतंय तुम्ही कशासाठी टेन्शन घेता आता आपली मनस्थिती टेन्शन घेण्यासारखी नाहीये नाही घेणार कारण जे काही घ्यायचं होतं टेन्शन ते घेऊन झालंय म्हणजे मी तुम्हाला मागेही सांगितलेलं आहे काही गोष्टी सुरळीत पार पडण्यासाठी काही काळ हा शांतपणे जावाच लागतो तुम्ही त्याच त्याच गोष्टींचा का विचार करता बरोबर आहे तुझं पण तसंच काही गोष्टी वेळच्या वेळी होणंही फार गरजेचं असतं आणि त्याच बाबतीत हरलोय मी देवकी उद्ध्वस्त झालो मी संपून गेलोय ग पुरतं
हे इतकं सहजासहजी नाही संपणार. तुम्हाला अजूनही बरंच काही बघायचंय. भोगायचंय सुद्धा. Thank you.